तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम। पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर। प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज। पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेने नगर, तालुका देवगड। संपर्क मोबाईल नंबर 9930 14 14 34 आणि 9821 28 71 43। लोकसभा निवडणुकीत माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी बाजी मारल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीची चर्चा होऊ लागली आहे। कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे आमदार असतानाही राणेंना 26,236 मिळालेलं मताधिक्य हा आमदार वैभव नाईक यांच्यासाठी धक्का आहे। या मतदारसंघात माजी खासदार निलेश राणे आणि आमदार वैभव नाईक हे आमने-सामने येणार आहेत, त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट। भाजपा पक्ष स्थापनेपासून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात कमळ चिन्हावर निवडणूकच लढवली गेली नाही। यावेळी प्रथमच माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या रूपानं भाजपनं कमळ चिन्हावर निवडणूक लढवली। नारायण राणे यांनीही पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवली, त्यामुळे सर्व भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता। शिवाय मागील पराभवाचा वचपा काढण्यासाठी सर्व कार्यकर्ते पेटून उठले होते। सिंधुदुर्ग हा पूर्णपणे राणेंच्या पाठीशी राहिलाय। या लढतीत नारायण राणे यांनी मागील सर्व पराभवांचा वचपा काढल्याचं मताधिक्याच्या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे। राज्यात भाजपची दाणादाण उडाली असतानाही तळकोकणात ठाकरेंचा बालेकिल्ला भेदण्यात भाजपला यश आलंय। या निवडणुकीची राज्यातच नव्हे देशाच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय। सावंतवाडी कणकवली मतदारसंघातून राणेंना मताधिक्य मिळेल हे जगजाहीर होतं, मात्र कुडाळ राजापूर विधानसभा आणि पुढे रत्नागिरीतील सर्वच मतदारसंघात लीड मिळेल असं शिवसेना ठाकरे गटानं गृहीत धरलं होतं। त्याप्रमाणे म्हणावं तसं नाही, पण राजापूरसह रत्नागिरी चिपळूण मतदारसंघात विनायक राऊत यांना लीड मिळालं। मात्र कुडाळमध्ये ठाकरे गटाचे आमदार असतानाही राणेंना लीड मिळालंय। या मतदारसंघातील मालवण तालुका हा पूर्वीपासून राणेंचा बालेकिल्ला, परंतु 2014च्या निवडणुकीत वैभव नाईकांनी राणेंचा पराभव करत राज्यात जायंट किलर ठरत मतदारसंघात मजबूत पकड मिळवली होती। तरीही मालवण तालुक्यानं भाजपला मताधिक्य दिलं तरी कुडाळ तालुका लीड तोडेल असं साऱ्यांना वाटत होतं। मात्र कुडाळ तालुकाही राणेंच्या पाठीशी राहिलाय। दोन्ही तालुक्यात मिळून भाजपला 26,236 मताधिक्य मिळाले। कुडाळ मालवण मतदारसंघात माजी खासदार निलेश राणेंनी काम सुरू केलंय। भाजपनं सुद्धा त्यांच्यावर विधानसभा प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आहे। जबाबदारीला साजेशी अशी प्रचार यंत्रणा निलेश राणेंनी राबवली होती। त्यांच्या प्रयत्नांना घवघवीत यश मिळालंय आणि मागील विधानसभा निवडणुकीत आमदार वैभव नाईकांचं मताधिक्य तोडत 26,236 मताधिक्य मिळवण्यात यश आलंय। आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे मताधिक्य भाजपचा आत्मविश्वास वाढवणार आहे, तर आमदार वैभव नाईक यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे। निवडणुकीत आमदार वैभव नाईक हे मतदारसंघात ठाण मांडून होते। गावागावात जाऊन त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली होती, मात्र अपेक्षित मताधिक्य विनायक राऊत यांना मिळू शकलेलं नाहीये। त्यामुळे वैभव नाईक यांना विचार नक्की करायला लावणारा हा निकाल आहे। काही महिन्यांवरच विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे, त्यात कशा पद्धतीनं वैभव नाईक मतदारसंघाची बांधणी करून भाजपावर भारी पडणार की आहे ते लीड कायम ठेवण्यात भाजपला यश मिळणार, या साऱ्याकडे लक्ष लागून आहे। चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलक, कोकण 7 लाईव्ह, मालवण। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।